जेणेकरून लेक्चरला कॉन्सन्ट्रेट होणार आहे तुम्हाला. तर आजच्या लेक्चरमध्ये आपण बघणार आहोत पेंटोज फॉस्फेट पाथवे. जर ईटीएस आणि क्रेब्स सायकल समजलं असेल तुम्हाला तर कळलं असेल की आपण आपला जे आहे ते ग्लुकोजचं कम्प्लीट ब्रेकडाऊन झालेलं आहे आपलं. तर आता ग्लुकोजचे आणखी काय फेट असू शकतात हे आपल्याला बघायचं आहे. पण त्याआधी आपण एक क्रॉस चेक करूया. सगळ्यांनी आपापले चॅट बॉक्स ऑन करायचे. काही प्रश्न मी तुम्हाला विचारेल जेणेकरून मला समजेल की तुम्ही घरी अभ्यास करताय की नाही, की बस लेक्चरला येऊन असं पिक्चर पाहिल्यासारखं लेक्चर बघताय, असं तर नाही व्हायला पाहिजे ना. चला फर्स्ट क्वेश्चन आहे आपला. चॅट बॉक्स ओपन करा सगळ्यांनी. सगळ्यात लवकर आन्सर देईल तो विनर असेल आपला. ठीक आहे, विनरला मग आपण नंतर क्लास सुरू झाल्यावरती गिफ्ट देऊ. चलो. ग्लायकोलिसिस प्रोसेस इज ऑल्सो कॉल्ड एज, पटकन सांगायचंय. ग्लायकोलिसिस प्रोसेस इज ऑल्सो कॉल्ड एज. ग्लायकोलिसिसच्या प्रोसेसला आणखी एक दुसरं नाव दिलं होतं आपण. काय म्हणतात ग्लायकोलिसिसच्या प्रोसेसला आणखी? काहीतरी सायंटिस्टच्या नावाने तुम्हाला हिंट देतो की काहीतरी सायंटिस्टच्या नावाने आपण हर्षल सूर्यवंशी ग्लायकोलिसिसचं दुसरं नाव सांगायचं आपल्याला. काहीतरी सायंटिस्टच्या नावाचे आपण ठेवले होते ना. हा, गुंजन सोनोने. गुंजन सोनोने सांगितलं की ग्लायकोलिसिस इज ऑल्सो कॉल्ड एज ईएमपी पाथवे. व्हाय इट इज कॉल्ड एज ईएमपी पाथवे विथ द नेम ऑफ सायंटिस्ट दॅट इज एम्डेन मेयरहॉफ अँड जे पार्नस. यांच्या नावावरून आपण म्हटलं होतं की ग्लायकोलिसिसला ज्यांनी इन्व्हेंट केलं होतं त्यांच्या नावावर की आपण त्याला ईएमपी पाथवे सुद्धा म्हणतो. व्हेरी गुड हर्षल. हर्षलनी सांगितलंय की ब्रेकडाऊन ऑफ ग्लुकोज. पण हर्षल आपल्याला विचारलंय काय ते ग्लायकोलिसिस प्रोसेस इज ऑल्सो कॉल्ड ऍज ईएमपी पाथवे, म्हणजे ग्लायकोलिसिसला दुसरं नाव काय आपलं, त्याचं घरचं नाव असं जसं आपल्याला असतं ना चिंटू पिंटू मोनू सोनू, तसं त्याचं दुसरं नाव काय असेल बा. त्याचं दुसरं नाव असेल आपलं ईएमपी पाथवे विथ द सायंटिस्ट नेम ऑफ एम्डेन मेयरहॉफ अँड जे पार्नस. तेजश्रीने सांगितलंय आन्सर. व्हेरी गुड. चलो कल्याणी. व्हेरी गुड कल्याणी. तर सेकंड क्वेश्चन आपण बघूया. आपला सेकंड क्वेश्चन असेल. सेकंड क्वेश्चन आपण एमसीक्यू ठेवूया आता. ठीक आहे, सगळ्यांना दिसतंय प्रॉपर? येस ऑर नो? येस सर. येस. चलो. ग्लायकोलिसिस प्रोसेस ऑकर्स इन, ऑप्शन फर्स्ट ग्लायकोलिसिस प्रोसेस ऑकर्स इन एरोबिक ऑर्गॅनिझम, ऑप्शन सेकंड एनरोबिक ऑर्गॅनिझम. तेजश्री जस्ट वेट, लेट मी कंप्लीट द क्वेश्चन. और इन बोथ वन अँड टू, म्हणजे इन बोथ एरोबिक अँड एनरोबिक. चला कोण सांगेल? कल्याणीने सांगितले सगळ्यात आधी की ग्लायकोलिसिस प्रोसेस ऑकर्स इन बोथ. कल्याणी व्हेरी गुड. तेजश्री जस्ट वेट करायचा क्वेश्चन समजण्याचा. कल्याणी सोनवने म्हणताय की दोघांमध्ये पण होत. चेतना व्हेरी गुड. चेतना. कल्याणी दिनकर. कल्याणी दिनकर. इट इज ऑकर इन बोथ ऑर्गॅनिझम एरोबिक एज वेल एज एनरोबिक. मग एनरोबिक ऑर्गॅनिझम मध्ये ग्लायकोलिसिस इज द ओनली वे टू ब्रेक डाऊन दी ग्लुकोज. ग्लायकोलिसिस फक्त एकच वे आहे की एनरोबिक ऑर्गॅनिझम मध्ये ब्रेकडाऊन होऊ शकतो. चला कोणी कोणी आन्सर दिलं बघूया. थर्ड ऑप्शन. येस, थर्ड ऑप्शन. तेजल व्हेरी गुड. स्वाती पाटील व्हेरी गुड. कल्याणी व्हेरी गुड. गौरव व्हेरी गुड. कविता स्नेहल राहुल मानसी गायत्री व्हेरी गुड. आता सगळेच दिले बाकीच्यांनी दिलं. चलो आता नेक्स्ट क्वेश्चन बघूया आपला. हॅलो, हा लेक्चर घेतोय बेटा, थोड्या वेळाने करतो. चला नेक्स्ट क्वेश्चन बघूया आपण.
क्वेश्चन नंबर थर्ड, आपण एक एन्झाइम बघितला होता ग्लायकोलिसिसच्या फर्स्ट स्टेप मध्ये, जो ग्लुकोज पासून ग्लुकोज सिक्स फॉस्फेट आपला बनवतो, ग्लुकोजच्या सिक्स पोझिशनला फॉस्फेट ऍड करतो. तर हर्षल जस्ट वेट. सो त्याच्यावरती क्वेश्चन आहे आपला, एन्झाइम हेक्सो कायनेज ऑकर्स इन विच टिश्यू. एन्झाइम हेक्सोकायनेज हा कोणत्या टिश्यू मध्ये ऑकर्स होतो, त्यासाठी तुम्हाला दोन ऑप्शन आहेत. ऑप्शन नंबर फर्स्ट, इन ऑल द टिश्यूज. ऑप्शन नंबर सेकंड, इन एडिपोज टिश्यू. ऑप्शन नंबर थर्ड, इन लिवर टिश्यू. कुठे ऑकर होतो एन्झाइम हेक्सोकायनेज हे तुम्हाला सांगायचं आहे. कुठे होतो ऑकर, ऍडिपोज टिश्यू मध्ये होतो की सगळ्याच टिश्यू मध्ये हेक्सोकायनेज प्रेझेंट असतो, मोर स्पेसिफिकली आन्सर सांगायचं आहे. चला कोण सांगेल सगळ्यात आधी? हा चेतना. चेतना म्हणते ऑल द टिश्यू. बघूया आणखी एनी अदर. हा गौरव म्हणतोय लिव्हर मध्ये, पूजा म्हणते इन ऑल द टिश्यू, माधुरी म्हणते. चला यांनी सांगितलं आन्सर, व्हेरी गुड सगळ्यांना, की आपला हेक्सोकायनेज हा एन्झाइम आहे. हेक्सोकायनेज इज प्रेझेंट इन ऑल द टिश्यू. हेक्सोकायनेज हा सगळ्या टिश्यू मध्ये प्रेझेंट असतो. बरं मग लिव्हर मध्ये कोणता असतो? हेक्सोकायनेज हा ऍडिपोज टिश्यू मध्ये पण असेल. त्याच पद्धतीने लिव्हर मध्ये मोर स्पेसिफिकली कोणता एन्झाइम असेल? इन लिव्हर विच एन्झाइम इज प्रेझेंट मेनली? हेक्सोकायनेज सारखाच एक एन्झाइम दुसरा बघितला होता आपण की लिव्हर सेल मध्ये कोणता एन्झाइम प्रेझेंट असतो? ग्लुकोकायनेज. व्हेरी गुड सचिन. लिव्हर सेल मध्ये मोर स्पेसिफिकली म्हटलं होतं आपण, इन लिव्हर सेल ग्लुकोकायनेज इज प्रेझेंट विच इज मोर काय असतो तो, मोर ग्लुकोजची अफिनिटी त्याच्याकडे असते. म्हणजे लिव्हर मध्ये आपण बघूया काय मेकॅनिझम असतं पुढे. त्यानंतर आणखी एक क्वेश्चन बघूया आपण, सगळ्यात इझी क्वेश्चन, सगळ्यात इझी पटकन आन्सर द्यायचंय. ग्लायकोलिसिस इज फिल इन द ब्लँक्स स्टेप प्रोसेस. किती स्टेपची ग्लायकोलिसिस प्रोसेस आहे सांगायचं आहे. ग्लायकोलिसिस इज हाऊ मेनी स्टेप, ग्लायकोलिसिस मध्ये किती स्टेप असतात? हर्षल सूर्यवंशीनी सांगितलंय ग्लायकोलिसिस इज 10 स्टेप प्रोसेस. व्हेरी गुड हर्षल, गायत्री, उमेश, तेजल, माधुरी, चौधरी, रामेश्वरी, स्वाती, गुंजन, पूजा. व्हेरी गुड, व्हेरी गुड सगळ्यांना. चला म्हणजे अभ्यास करताय तुम्ही सगळे लोक. आता हा थोडासा ट्रिकी क्वेश्चन बघूया आपण. क्वेश्चन खतम होईपर्यंत कोणीच आन्सर द्यायचं नाही. लॅक्टिक ऍसिड फर्मेंटेशन टेक्स प्लेस इन फिल इन द ब्लँक कंडिशन. ऑप्शन नंबर फर्स्ट, हायपरऑक्सिक कंडिशन. ऑप्शन नंबर सेकंड, हायपॉक्सिक कंडिशन. ऑप्शन नंबर थर्ड, इन अब्सेन्स ऑफ ऑक्सिजन. चला कोण सांगेल? स्वाती पाटीलने सांगून दिलंय हायपॉक्सिक कंडिशन मध्ये. गायत्री महाजन हायपॉक्सिक, ओके. गौरव देवरे, सचिन, व्हेरी गुड. चला हायपॉक्सिक म्हणजे जेव्हा ऑक्सिजनची आपल्याला O2 ची जेव्हा डेफिशियन्सी असेल तेव्हा काय होईल आपलं? लॅक्टिक ऍसिडचं फर्मेंटेशन होईल. कुठे होईल? व्हॉट इज लोकेशन ऑफ लॅक्टिक ऍसिड फर्मेंटेशन? कोण सांगेल व्हॉट इज लोकेशन ऑफ लॅक्टिक ऍसिड फर्मेंटेशन? येस येस गौरव देवरे, मसल्स मध्ये इन हायपॉक्सिक कंडिशन. मसल्स मध्ये होतं जेव्हा आपण रिगरस एक्सरसाइज करत असू जेव्हा त्यावेळेसला आपण काय होईल लॅक्टिक ऍसिड फर्मेंटेशन तिथे होणार आहे.
तर आणखी एक क्वेश्चन बघूया, लास्ट क्वेश्चन. क्रेब सायकल इज ऑल्सो कॉल्ड एज. क्रेब सायकलला काय म्हणतात? आणखी क्रेब सायकलचे दुसरे नाव तुम्हाला सांगायचे. क्रेब सायकल इज ऑल्सो कॉल्ड एज. कल्याणी व्हेरी गुड, टीसीए स्वाती व्हेरी गुड, चेतना पूजा. पूजा सिरसाट फ्लिड्स अल्बर्ट लिपमन व्हाट इज दिस. पीसीए चौधरी साक्षी सायट्रिक ऍसिड सायकल. व्हेरी गुड व्हेरी गुड सगळ्यांना. चला म्हणजे सगळे जण अभ्यास करताय. चला आणखी एक क्वेश्चन. फायनल प्रोडक्ट ऑफ लिंकेज रिएक्शन इज. लिंकेज रिएक्शनचा फायनल प्रोडक्ट काय आहे? पटकन सांगा. व्हॉट इज फायनल प्रोडक्ट ऑफ लिंकेज रिएक्शन? चलो स्वाती ने आंसर दिलाय फर्स्ट. फर्स्ट पूजा ने आंसर दिलाय. तेजश्री व्हेरी गुड, निकिता व्हेरी गुड. एसिटाइल कोएंजाइम ए जो की आपला नंतर क्रेब सायकल मध्ये एंटर होणार आहे. ठीक आहे, तर आपण इथपर्यंत बघितलं, थोडं रिवाइज पण झालं आपलं यामध्ये की. चला आता आपण बघूया पेंटोज फॉस्फेट पाथवे. आपल्याला बघायचं आहे आज पेंटोज फॉस्फेट पाथवे. या पाथवेला आपण पेंटोज फॉस्फेट पाथवे का बरं म्हटलंय? कारण की आपला या पाथवे मधला फायनल प्रोडक्ट जो आहे, फायनल प्रोडक्ट जो आहे तो हा पेंटोज फॉस्फेट बनणार आहे. म्हणजे जी आपली रायबोज शुगर आपण बघूया की या पाथवेमध्ये फायनली आपल्याला काय मिळतं की आपल्याला एक शुगर मिळते, एक फाईव्ह कार्बन वाली शुगर मिळते जे आपण व्हेरियस सोर्सेस मध्ये व्हेरियस एनाबॉलिक प्रोसेस मध्ये आपण युटिलाइज करू शकतो. सो द पेंटोज फॉस्फेट पाथवे बघण्याआधी आपण एक बघूया की याचा इनिशियल सबस्टेट काय आहे. जसं आपण ग्लुकोज ग्लायकोलिसिसचा सबस्टेट बघितला होता की ग्लायकोलिसिसचा सबस्टेट काय होता आपला ग्लुकोज, तर इथे काय आहे आपला पेंटोज फॉस्फेटचा सबस्टेट ग्लुकोज सिक्स फॉस्फेट. कार्बोहायड्रेट मेटाबॉलिझम बघतोय आपण, कार्बोहायड्रेट मध्येच ग्लुकोज येतं म्हणून आपल्याला हा पाथवे कार्बोहायड्रेट मेटाबॉलिझम मध्ये शिकायचा आहे की या पाथवेचा युटिलायझेशन करून आपल्या बॉडी मधल्या कोणत्या कोणत्या प्रोसेसला इथे यूज होतो. आपण म्हटलं होतं की ग्लुकोज पासून आपला ग्लुकोज सिक्स फॉस्फेट बनला होता. एन्झाईमचं नाव सांगेल कोणी? कोणाला आठवतंय एन्झाईमचं नाव? ग्लुकोज पासून आपला ग्लुकोज सिक्स फॉस्फेट बनला होता. ग्लुकोज सिक्स फॉस्फेटचं नंतर काय केलं आपलं? ग्लुकोज सिक्स फॉस्फेटचं आपण काय केलंय आपलं? येस हेक्झोकायनेस गौरव व्हेरी गुड. ग्लुकोज सिक्स फॉस्फेट नंतर आपण एंटर केला ग्लायकोलिसिस मध्ये. ग्लायकोलिसिस मध्ये एंटर झाल्यानंतर त्याचं पार्शियल ब्रेकडाऊन झालं म्हणजे तो अर्धा अधुरा तुटला आणि आपल्याला फायनल प्रोडक्ट मिळाला पायरुवेट. नंतर काय केलं आपण? पायरुवेटचा कन्वर्शन ऍसिटाइल कोएंजाइम मध्ये केला विथ द हेल्प ऑफ लिंकेज रिएक्शन. देन द ऍसिटाइल कोएंजाइम एंटर्स इन टू द क्रेब सायकल. क्रेब सायकल मध्ये एंटर झाल्यानंतर काय झालं? त्याचं ब्रेकडाऊन झालं. दिस ब्रेकडाऊन इज कॉल्ड ऍज कम्प्लीट ब्रेकडाऊन ऑर ऑल्सो रेफर टू ऍज कॅटालिटिक ब्रेकडाऊन. कॅटालिटिक ब्रेकडाऊन विथ द का बरं म्हटलं? बिकॉज दिस ब्रेकडाऊन हॅपन्स विथ द हेल्प ऑफ व्हेरियस कॅटालिस्ट दॅट इज एन्झाइम्स. ग्लुकोज सिक्स फॉस्फेटचं कॅटालिटिक ब्रेकडाऊन केलं आपण. त्यानंतर क्रेब सायकल मध्ये ग्लुकोज सिक्स फॉस्फेटचा जो प्रोडक्ट आहे
पायरुवेट तो क्रेब सायकल मध्ये एंटर झाला, त्याआधी लिंकेज रिएक्शन मध्ये एंटर झाला आणि फायनली क्रेब सायकल मध्ये काय झालं, ग्लुकोजचं कंप्लीट ब्रेकडाऊन झालं, कंप्लीट ब्रेकडाऊन ऑफ धिस ग्लुकोज मॉलिक्यूल आणि काय मिळाले आपल्याला, एटीपी मिळाले. कसे एटीपी मिळाले, काल बघितलं असेल तुम्ही इलेक्ट्रॉन ट्रान्सपोर्ट सिस्टीम मध्ये कशा प्रकारे इलेक्ट्रॉन मूव्ह झाले आणि तिथून आपल्याला एनएडीएच पासून आपल्याला एटीपी डिराइव्ह झाले. हा काय झाला, एक हा एक सिंगल पाथवे झाला, हा काय झाला, एक ग्लुकोजचा एक सिंगल फेट झाला की ग्लुकोज कॅटालिटिक ब्रेकडाऊन करण्यासाठी क्रेब सायकल मध्ये एंटर होतो आणि त्याचं कम्प्लीट ब्रेकडाऊन होऊन आपल्याला एटीपी मिळतात. तर हे आपण एक फेट बघितलं याचा आधी सुरुवातीला. दिस इज अवर वन फेट ऑफ ग्लुकोज. बरं, आपल्याला एक इथे एक फेट मिळालं ग्लुकोज सिक्स फॉस्फेटचं, म्हणजे ग्लुकोज सिक्स फॉस्फेटचं फ्युचर काय, क्रेब सायकल मध्ये गेल्यानंतर त्याचं कम्प्लीट ब्रेकडाऊन झालं. असं पॉसिबल आहे का की ग्लुकोज सिक्स फॉस्फेटचा आणखी काही फेट असू शकते? तर हो, तर हे पॉसिबल आहे. देर इज ऑल्सो अदर फेट ऑफ ग्लुकोज सिक्स फॉस्फेट, दॅट अदर फेट इज कॉल्ड ॲज पेंटोज फॉस्फेट पाथवे. तर हा ग्लुकोज सिक्स फॉस्फेट आणखी आपला एंटर होऊ शकतो, दॅट इज एंटर इन दी पेंटोज फॉस्फेट पाथवे, ऑल्सो कॉल्ड ॲज पी पी पाथवे, और इट इज कॉल्ड ॲज एच एम पी शंट. यालाच काय म्हणू शकतो आपण, एच एम पी शंट, हेक्झोज मोनो फॉस्फेट पाथवे. एच एम पी इज रेफर टू ॲज हेक्झोज मोनो फॉस्फेट पाथवे, दॅट इज एच एम पी शंट. हेक्झोज मोनोफॉस्फेट का बरं म्हटलंय, हेक्झोज वी हॅव अ हेक्झोज शुगर, दॅट इज सिक्स कार्बन शुगर, दॅट इज ग्लुकोज, हॅव्हिंग दी वन फॉस्फेट, याच्याकडे वन फॉस्फेट आहे म्हणजेच मोनोफॉस्फेट, म्हणून या पाथवेला म्हटलं आपण हेक्झोज मोनोफॉस्फेट पाथवे. याच फॉस्फेटला आणखी म्हणतात फॉस्फो ग्लुकोनेट पाथवे, याच पाथवेला म्हणतात फॉस्फो ग्लुकोनेट पाथवे. तर हा काय आहे, फॉस्फो ग्लुकोनेट पाथवे. बरं, या पाथवेची आपल्याला रिक्वायरमेंट का बरं पडली, आपण म्हटलं होतं की आपला ग्लुकोज सिक्स फॉस्फेट हा पाथवे मध्ये एंटर होणार आहे. या ग्लुकोज सिक्स फॉस्फेट मध्ये आपण काय म्हटलं होतं, एनर्जी इज प्रेझेंट इन द फॉर्म ऑफ इलेक्ट्रॉन. ज्या पद्धतीने आपण ग्लायकोलिसिसच्या प्रोसेसमध्ये और क्रेब सायकलच्या प्रोसेसमध्ये यामधून इलेक्ट्रॉन काढले होते आणि त्या इलेक्ट्रॉनच्या ग्रेडियंटचा यूज करून आपण एनएडी पॉझिटिव्ह चार्ज केला होता, तर त्याच पद्धतीने आपल्याला इथून ग्लुकोज सिक्स फॉस्फेट पासून आपल्याला काय काढायचंय, इलेक्ट्रॉन काढायचे, इथून इलेक्ट्रॉन आपल्याला काढायचे, म्हणजेच इथे पण काय करायचं आपल्याला, प्रोसेस ऑफ ऑक्सिडेशन, इथे काय करायचं, प्रोसेस ऑफ ऑक्सिडेशन. आणि या इलेक्ट्रॉनला आपल्याला चार्ज करायचं आहे एन ए डी पी. आपल्याला ग्लायकोलिसिस मध्ये इथे कन्फ्युज व्हायचं नाही, ग्लायकोलिसिस मध्ये काय बघितलं होतं आपण, एन ए डी, ठीक आहे, एन ए डी बघितलं होतं आपण, फक्त इथे काय बघायचं आपल्याला, एन ए डी पॉझिटिव्ह, एन ए डी पॉझिटिव्ह इज कन्वर्टेड इन टू एन ए डी पी एच, त्यानंतर एन ए डी पी एच आपल्याला काय मिळेल, याचा बाय प्रोडक्ट, म्हणजे अल्टिमेटली वी हॅव टू प्रोड्यूस एन ए डी पी एच. बरं, मग या एन ए डी पी एच चा यूज काय आहे, का बरं आपण एन ए डी पी एच यूज केला, एन ए डी पी एच चा यूज करून आपल्याला व्हेरियस, इट इज इलेक्ट्रॉन ऍक्सेप्टर, एन ए डी पी एच काय आहे, हा इलेक्ट्रॉन ऍक्सेप्टर आहे एका पद्धतीचा, आणि हा काय करतो, सेल्स मध्ये बनणारा जे आर ओ एस आहे, रिएक्टिव्ह ऑक्सिजन स्पेसिस आहे, त्यांना न्यूट्रलाइज करण्याचं काम हे करत असतो. तर त्याआधी बघूया की व्हॉट इज अ कुठे याची लोकेशन आणि याचा प्रोडक्ट काय बनतो. तर ग्लुकोज सिक्स फॉस्फेट पासून पेंटोज फॉस्फेट पाथवे चालल्यानंतर याचा प्रोडक्ट बनतो आपल्याला पेंटोज फॉस्फेट, पेंटोज फॉस्फेट शुगर आपल्याला मिळते, जी काही एक रायबोज शुगर असते, रायबोज शुगर आपल्याला फायनल प्रोडक्ट मिळतो. फायनल प्रोडक्ट इज अवर रायबोज शुगर, ठीक आहे. तर
हे सगळी प्रोसेस बघण्याच्या आधी एनएडीपीएच चा यूज काय आहे ते बघण्याच्या आधी आपण बघूया व्हॉट इज लोकेशन ऑफ पेंटोज फॉस्फेट पाथवे. याची पेंटोज फॉस्फेट पाथवेची लोकेशन काय असेल ते आपण बघूया. व्हॉट इज लोकेशन, कुठे होतो पेंटोज फॉस्फेट पाथवे? पेंटोज फॉस्फेट पाथवे ऑकर्स इन सायटोसॉल. सायटोसॉल मध्ये हा सेलच्या सायटोसॉल मध्ये किंवा सायटोप्लाझम मध्ये, इन दी सायटोप्लाझम ऑफ, सायटोप्लाझम ऑफ विच सेल? सायटोप्लाझम ऑफ रॅपिडली डिवायडिंग सेल. म्हणजे ज्या सेलचं रॅपिड डिव्हिजन होत असतं, ज्या सेल खूप फास्ट ज्या असतात त्या डिवाइड होत असतात, म्हणजे एका सेल पासून दुसरी सेल डिव्हिजन ज्या सेल मध्ये फास्ट होत असतं अशा सेल मध्ये पेंटोज फॉस्फेट पाथवे होऊ शकतो. इन दी बोन मॅरो मध्ये पेंटोज फॉस्फेट पाथवे होऊ शकतो. इन दी स्किन मध्ये पण पेंटोज फॉस्फेट पाथवे चालू शकतो. इन द सायटोप्लाझम ऑफ स्किन सेल्स. इन द इंटेस्टिनल म्युकोसा. इन द इंटेस्टिनल म्युकोसा. पर फॉर व्हॉट? यामध्येच बरं, या सेलमध्येच का बरं पेंटोज फॉस्फेट पाथवे चालतो, बाकीच्या सेलमध्ये पेंटोज फॉस्फेट पाथवे का बरं चालत नाही? कारण की पेंटोज फॉस्फेट पाथवेचा जो प्रोडक्ट आहे, आपण म्हटलो होतो द प्रोडक्ट ऑफ पेंटोज फॉस्फेट पाथवे इज रायबोज शुगर. पेंटोज फॉस्फेट पाथवेचा जो प्रोडक्ट आहे तो काय आहे? रायबोज शुगर और पेंटोज शुगर, 5 कार्बन वाली शुगर याचा बाय प्रोडक्ट आहे. चला बायोटेक वाले सांगू शकाल वेअर द यूज ऑफ रायबोज शुगर और पेंटोज शुगर. रायबोज शुगर किंवा पेंटोज शुगरचा वापर कुठे करू शकतो आपण? कुठे याचं युटिलायझेशन होणार आहे सेलमध्ये? कशाच्या प्रोडक्शन मध्ये होणार आहे याचं युटिलायझेशन? कोणी सांगू शकेल स्पेसिफिकली बायोटेक वाले? कॅन एनी वन प्लीज टेल? येस पूजा, व्हेरी गुड. एनिमन एल्स? डीएनए जेव्हा प्रोड्यूस होत असतो, डीएनए जेव्हा बनत असतो, त्यावेळेस पेंटोज शुगर यूज होऊ शकतो. आणखी कुठे यूज होतो पेंटोज शुगर? हर्षल सूर्यवंशी, व्हेरी गुड हर्षल. और कोई बताएगा? चलो, तर याची गरज काय पडली या सेलमध्ये पेंटोज फॉस्फेट पाथवे चालण्यासाठी? फॉर आरएनए, डीएनए, ऑल्सो एटीपी, एनएडीएच, एफएडीएच टू अँड कोएन्झाइम ए फॉर्मेशन. एवढं सगळं फॉर्मेशन करण्यासाठी जी आहे ती पेंटोज फॉस्फेट पाथवेचा पेंटोज शुगर हा प्रोडक्शन मध्ये यूज होतो. डीएनए प्रोडक्शन, आरएनए प्रोडक्शन, एटीपी प्रोडक्शन, एनएडीएच प्रोडक्शन, एफएडीएच टू प्रोडक्शन, तर यासाठी हा पेंटोज शुगर हा युटिलाइज होत असतो. आपण म्हटलं होतं की इथे आपला काय होणार आहे? एनएडीपीएच पण प्रोड्यूस होणार आहे. आणि हा एनएडीपीएच का बरं प्रोड्यूस होईल? कोणी सांगू शकेल व्हॉट इज यूज ऑफ एनएडीपीएच? एनएडीपीएच चा काय यूज होतो? ठीक आहे, एनएडीपीएच चा लॉंग फॉर्म बघूया आधी आपण. एनएडीपीएच इज ऑल्सो रेफर्ड ॲज निकोटिनामाइड ॲडेनाईन डाय न्यूक्लिओटाइड फॉस्फेट, दॅट इज एनएडीपीएच. एनएडीपीएच काय असतो? हा इलेक्ट्रॉन डोनर असतो. इलेक्ट्रॉन डोनर असतो. बघूया आपण, जेव्हा
सेल डिविजन होत असते किंवा सेलला यूवी चा एक्सपोजर होत असते, यूवी चा एक्सपोजर होत असते सेल मध्ये, किंवा सेलला हीट चा एक्सपोजर मोर अमाउंट मध्ये होत असते, तेव्हा सेल मध्ये काही स्पेसिस बनत असतात, काही इलेक्ट्रॉनचा ग्रुप बनत असतात ज्याच्यामध्ये खूप साऱ्या प्रमाणामध्ये एनर्जी असते. तर त्याच इलेक्ट्रॉनच्या ग्रुपला, इलेक्ट्रॉनच्या इलेक्ट्रॉनिक पकडून ठेवलेल्या एखाद्या मॉलिक्युलला म्हणतात रिएक्टिव्ह ऑक्सिजन स्पेसिस. सचिन मोरे, व्हेरी गुड. एनएडीपीएच इन कोलेस्ट्रॉल सिंथेसिस अँड फॅटी ऍसिड सिंथेसिस, व्हेरी गुड. तर अशा पद्धतीने आरओएस बनत असतात. तर या आरओएसच्या न्यूट्रलायझेशनचं काम करत असतो एनएडीपीएच. हे आरओएस रिएक्टिव्ह ऑक्सिजन स्पेसिस जे आहे ते सेलच्या मेम्ब्रेन वरती जाऊन, सेलला डॅमेज करू शकतात आणि त्यामुळे काय होतं, आपलं एजिंग होतं. एजिंग कशामुळे होतं? एखादा मनुष्य बघा तुम्ही, एखादा मनुष्य 22-23 वर्षाचा दिसतो किंवा 30-40 वर्षाचा असतो, पण तोही कधी कधी 60 वर्षाचा दिसून येतो, कारण की त्याच्या बॉडीमध्ये रिएक्टिव्ह ऑक्सिजन स्पेसिस जे आहे ते खूप प्रमाणात झालेले असतात. तर हे रिएक्टिव्ह ऑक्सिजन स्पेसिस काय करतात, सेलला डॅमेज करतात. सेल डॅमेज झाले म्हणजे अल्टिमेटली टिश्यू डॅमेज झाला, टिश्यू डॅमेज झाला म्हणजे तो ऑर्गन डॅमेज झाला, मोर स्पेसिफिकली त्याचं ऑर्गनचं फंक्शन जे आहे ते कमी होत गेलं. तर हे रिएक्टिव्ह ऑक्सिजन स्पेसिस न्यूट्रलाइज करण्याचं काम कोण करतं, आपला पेंटोज फॉस्फेट पाथवे मधला एक प्रोडक्ट दॅट इज एनएडीपीएच. एनएडीपीएच काय करतं, याला न्यूट्रलाइज करायचं काम करतं, ठीक आहे. तर आता म्हणाल सर तुम्ही इलेक्ट्रॉन रिएक्टिव्ह ऑक्सिजन स्पेसिस कशा बनतात, तर एक्झाम्पल घेऊया. आपल्या सेलमध्ये आहे ऑक्सिजन प्रेझेंट, तुम्हाला माहिती आहे सेलमध्ये ऑक्सिजन प्रेझेंट असतो. जर काही कारणामुळे यूवी एक्सपोजर झालं, सेलला काही डिव्हिजन होता होता, यूवी एक्सपोजर झालं किंवा त्याला हीट आली, हीट मध्ये एक्सपोज झाला, मोर हीट मध्ये सेल एक्सपोज झाला, तर त्यावर काय होतं, इलेक्ट्रॉनचं बंबार्डिंग होतं त्या ऑक्सिजन वरती. मग काय होतं, ऑक्सिजन हा इलेक्ट्रॉननी चार्ज होतो आणि रिएक्टिव्ह ऑक्सिजन स्पेसिस आपल्याला इथे बनते, रिएक्टिव्ह ऑक्सिजन स्पेसिस ही बनते. तर या चार्ज ऑक्सिजनला म्हणतात सुपर ऑक्साइड. आणि हा रिएक्टिव्ह ऑक्सिजन स्पेसिस काय करू शकतो, हा रिएक्टिव्ह ऑक्सिजन स्पेसिस सेलला डॅमेज करू शकतो. इट डॅमेजेस टू सेल आणि याच फिनॉमिनॉनला म्हणतात ऑक्सिडेटिव्ह स्ट्रेस. तर या ऑक्सिडेटिव्ह स्ट्रेसला न्यूट्रलाइज करण्याचं काम करून करतं एनएडीपीएच. एनएडीपीएच काय करेल, एनएडीपीएच काय करेल की या ऑक्सिजन मध्ये कडे असणारा इलेक्ट्रॉन आपल्याकडे घेऊन घेणार. हा इलेक्ट्रॉन ऍक्सेप्टर आहे, ठीक आहे. तर हा इलेक्ट्रॉन ऍक्सेप्टर असल्यामुळे काय करेल, हा आपला हा रिएक्टिव्ह ऑक्सिजन स्पेसिसचा इलेक्ट्रॉन आपल्याकडे करणार आणि रिएक्टिव्ह ऑक्सिजन स्पेसिस त्याच्या नॉर्मल फॉर्म मध्ये येऊन जाणार, ठीक आहे. तर बघूया व्हॉट इज द यूज ऑफ एनएडीपीएच. एनएडीपीएचचा यूज काय असेल सेलमध्ये, इलेक्ट्रॉन डोनर. एनएडीपीएच काय आहे, इलेक्ट्रॉन ऍक्सेप्टर आहे, इलेक्ट्रॉन ऍक्सेप्टर फॉर ROS, ठीक आहे. त्यानंतर NADPH also utilize in fatty acid synthesis. Fatty acid च्या synthesis च्या वेळेस NADPH utilize होऊ शकतो. In the where fatty acid synthesis कुठे होतं, adipose tissue मध्ये, body मध्ये काही adipose tissue असतात. त्यानंतर erythrocyte च्या cells मध्ये होऊ शकतो NADPH use होऊ शकतो, जिथे सगळ्यात जास्त आरओएस म्हणजे तिथे ऑक्सिजन असतो ना आपल्या एरिथ्रोसाइड मध्ये, आरबीसी मध्ये, तिथे आरओएसच प्रोडक्शन होतं. आरओएसचं प्रोडक्शन न्यूट्रलाइज करण्यासाठी काय करतं एनएडीपीएच. तुम्हाला माहिती आरबीसीचं काम काय आहे की ऑक्सिजन कॅरी करण्याचं प्रत्येक सेलकडे. तर एरिथ्रोसाइड कडे ऑक्सिजन जास्त असतं, त्यामुळे तिथे रिएक्टिव्ह ऑक्सिजन स्पेसिस बनण्याचं प्रमाण जे असतं ते जास्त असू शकतं. तर तिथे रिएक्टिव्ह ऑक्सिजन स्पेसिस न्यूट्रलाइज करण्याचं काम करतं एनएडीपीएच. त्यानंतर जे आपले आयज मधले कोर्निया लेन्सेस जे आहेत, जे हीटला नेहमी एक्सपोज होऊ शकतात, तिथे रिएक्टिव्ह ऑक्सिजन स्पेसिस बनू शकतं, तिथे न्यूट्रलाइज करण्याचं काम करतं एनएडीपीएच. तर सगळ्यात इम्पॉर्टंट पाथवे आहे आपला पेंटोज फॉस्फेट पाथवे, जो काय करेल आपलं बॉडीचं मेंटेनन्स मेकॅनिझम याच्याकडे अल्टिमेटली असतं असं आपण म्हणू शकतो, ठीक आहे. फॅटी ऍसिड सिंथेसिस, रिएक्टिव्ह ऑक्सिजन स्पेसिस न्यूट्रलायझेशन आणि कोलेस्ट्रॉल किंवा स्टेरॉइड हॉर्मोनच्या सिंथेसिस साठी एनएडीपीएच हा आपला युटिलाइज होतो. तर अशा पद्धतीने आपण म्हटलं की आपले काय युटिलाइज, का बरं पेंटोज फॉस्फेट आपल्याला गरजेचं आहे. एक म्हणजे
रायबोज शुगर फॉर्मेशन दैट इज ऑल्सो कॉल्ड एज पेंटोज शुगर. पेंटोज शुगर डीएनए आरएनए आणि एटीपी बनवण्यासाठी यूज होतो. आणि आपला एनएडीपीएस आरओएस न्यूट्रलायझेशन आणि फॅटी ऍसिड सिंथेसिस मध्ये आपला युटिलायझेशन होतं. तर पेंटोज फॉस्फेट पाथवे मध्ये आपण इथपर्यंत आज बघूया. चला कोणाला काही प्रॉब्लेम असेल तर सांगू शकता. समजलं सगळ्यांना अनम्यूट करून सांगा. सगळ्यांना समजलं? कळलं सगळ्यांना? डिफिकल्ट आहे काही? इझी आहे? हो सर. ओके विशाल भाविस्कर राहुल राहुल समजलं? साक्षी चला आजपर्यंत आज आपण एवढंच बघूया. आता भेटूया आपण नेक्स्ट लेक्चर मध्ये जिथे आपण बघूया पेंटोज फॉस्फेट पाथवे मध्ये दोन आपल्या फेजेस असतात ऑक्सिडेटिव्ह फेज आणि नॉन ऑक्सिडेटिव्ह फेज मध्ये काय काय आपल्या रिएक्शन होतील त्या बघूया. पुढच्या लेक्चरला येताना पेंटोज फॉस्फेट पाथवेची रिव्हिजन करून यायची. ठीक आहे, ही आपण इंट्रोडक्शन होता. चला गुड बाय, पुढच्या लेक्चर मध्ये. बाय बाय.